Good morning to all of you. Today we start the first lecture after the lockdown. हं? मागचे तुम्हाला लेक्चर्स आठवत असतील. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण सिलेबस बघू, की आपलं किती सिलेबस झाला आहे, किती बाकी आहे. तसं तुम्हाला मी मागच्या एक आय थिंक लास्ट वीक मागच्या वीकमध्ये मी तुम्हाला जेवढ्या नोट्स अवेलेबल आहे माझ्याकडे किंवा काय मी जे बुक्स घेतलेलं आपल्यामधनं त्याच्या PDF तुम्हाला स्कॅन करून PDF तुम्हाला पाठवलेली आहे. आय थिंक 80 to 90% सिलेबसचे PPT मी तुम्हाला PDF तुम्हाला पाठवले आहेत आणि ते गुगल क्लासरूमला पाठवले आहेत. ते तुम्ही चेक करून घ्या, ओके. आणि व्यवस्थित बघून सिलेबस वाईज तुम्ही स्टडी स्टार्ट केला असेलच, ओके. तर काही लेक्चर्स झाले आहेत आपले, काही जेवढे शक्य आहे तेवढे मी लेक्चर्स रेकॉर्ड करून गुगल क्लासरूमला पाठवणार आहोत, ओके. फर्स्ट ऑफ ऑल यू सी द सिलेबस, ओके. आपला पेपर जर बघितलं तुम्ही, नेम ऑफ द पेपर इज BODT 114 बॉटनी थेरी पेपर 4 पोमोकल्चर अँड फ्रूट प्रोसेसिंग टेक्नॉलॉजी. इन दॅट वी स्टार्ट द when college is open, okay. At that time we start the credit first, name of the credit first introduction to pomology and credit second आहे तो फ्रूट प्रोसेसिंग टेक्नॉलॉजी. तर हा फर्स्ट क्रेडिटमध्ये आपण हा फर्स्ट टॉपिक कंप्लीट केलेला आहे, विच इज द स्कोप अँड इम्पोर्ट ऑफ फ्रूट क्रॉप, न्यूट्रिशन व्हॅल्यू ऑफ फ्रूट इन ह्युमन न्यूट्रिशन, क्लासिफिकेशन ऑफ फ्रूट बेस्ड ऑन क्लायमेट ॲडॅप्टिलिटी, फ्रूट मॉर्फॉलॉजी, बॉटनिकल क्लासिफिकेशन. ऑल दिस टॉपिक वी कवर्ड इन लास्ट मंथ, ओके. लास्ट मंथला आपण ते कंप्लीट केले, म्हणजे हा एक टॉपिक झालेला आहे. त्यानंतर आपण खाली जर बघितलं तर हा पण टॉपिक आपण घेतला आहे. प्रेझेंट स्टेटस ऑफ फ्रूट ग्रोईंग, प्रेझेंट स्टेटस ऑफ फ्रूट ग्रोईंग ज्यावेळेस तुमचं कॉलेज चालू होतं त्यावेळेस त्याच्यामधलं आपण टॉपिक कवर्ड केले, विच इज इन इंडिया अँड इन महाराष्ट्र. मीन्स प्रेझेंट स्टेटस ऑफ फ्रूट ग्रोईंग इन इंडिया अँड महाराष्ट्र, स्कोप ऑफ फ्रूट ग्रोईंग इन इंडिया अँड महाराष्ट्र, इम्पॉर्टन्स ऑफ फ्रूट ग्रोईंग. हे जे दोन टॉपिक जे आपण कंप्लीट केले त्याचे नोट्स पण तुम्हाला मी लेक्चरला आलो त्यावेळेस पण दिलेलं आहे आणि याची स्कॅन करून PDF बनवून मी तुम्हाला गुगल क्लासरूमला अगोदरच पाठवली लास्ट मंथमध्ये. देन वेन वी स्टार्ट द प्रॅक्टिकल, ज्यावेळेस आपण प्रॅक्टिकल स्टार्ट केलं होतं, 1-2 प्रॅक्टिकल आपले झालेले फ्रूट प्रोसेसिंगचे. त्याच्यामध्ये हा टॉपिक जो आहे क्रेडिट सेकंडमधला फ्रूट प्रोसेसिंग टेक्नॉलॉजीमधला कोणता टॉपिक आपण कव्हर केला आहे, प्रोसेसिंग ऑफ द फ्रूट. त्याच्यामध्ये हा जो आहे व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे प्रिपरेशन ऑफ जॅम अँड प्रिपरेशन ऑफ जेलीज, ओके. हा आपण कंप्लीट केला, प्रॅक्टिकल विथ थेरीपर्यंत, प्रिपरेशन ऑफ जॅम अँड जेलीज, ओके. राहिलेले टॉपिक आपण जसे काही मी नोट्स तुम्हाला पाठवले, PDF पाठवले आणि काही व्हिडिओ लेक्चर रेकॉर्ड करून आपण कंप्लीट करूया, ओके. आणि जे नोट्स मी लेक्चर घेण्याच्या अगोदर तुम्हाला नोट्स पाठवले, जेवढ्या नोट्स पाठवल्या आहेत ना 1 by 1 डेली एक व्हिडिओ टाकून आपण जेवढ्या नोट्स मी तुम्हाला पाठवल्या, जेवढा 80% जो सिलेबस आहे त्याचे व्हिडिओ लेक्चर्स पण मी तुम्हाला पाठवले. तर आज आपण स्टार्ट करणार आहे फर्स्ट व्हिडिओ लेक्चर ऑन द क्रेडिट फर्स्ट, म्हणजे क्रेडिट फर्स्टचा फर्स्ट टॉपिक झाला. सेकंड टॉपिक आला टुडे वी टेक अ थर्ड टॉपिक इन अ क्रेडिट फर्स्ट, विच इज अ प्लॅनिंग अँड लेआउट ऑफ ऑड चार्ट्स, प्लॅनिंग अँड लेआउट ऑफ ऑड चार्ट. आजच्या व्हिडिओ लेक्चर्समध्ये आपण बघूया, ओके. त्याचे टॉपिक्स आहेत अंडर दिस थर्ड टॉपिक, प्लॅनिंग अँड लेआउट ऑफ ऑड चार्ट्स, लोकेशन अँड साईट of orchards, then the soil climate for a particular orchard, means for development of fruit crop, then the planning, then the layout च्या काही systems आहेत, okay. Square system, rectangular system, hexagonal system, convex system, then counter system. All these topic we covered in this video lecture, okay. Then we going towards the notes which is sent on a Google Classroom. First of all, see what is meant by the orchards, okay. The definition of the orchard. Orchard is the land in which fruit tree are grown on commercial scale is called as a orchard. मराठीत त्याला आपण फळबागा म्हणतो. मग ते गव्हर्नमेंट स्वतःहून त्यांच्याकडे असलेली क्षेत्र त्यात फळबागा घेतात किंवा प्रत्येक शेतकरी तो घेतो, ओके. मी जनरली कॉल्ड एज अ ऑर्चर्ड. द लँड इन विच फ्रूट ट्री आर ग्रोन ऑन कमर्शियल स्केल इज कॉल्ड एज अ ऑर्चर्ड. कमर्शियल स्केल म्हणजे कसं आहे की त्याचे उत्पन्न घेऊन ते विक्रीला पाठवणे, याला आपण कमर्शियल स्केल. मीन्स अ पर्टिक्युलर फार्मर, पर्टिक्युलर गव्हर्नमेंट एजन्सी और अ फार्मर planted a fruit crop in a particular area on a commercial scale. That particular area of a fruit crop generally called as a orchard. The land in which a fruit tree are grown on a commercial scale is called as a orchard. आता ही जी मला मी PDF जी पाठवली ही रेफरन्स बुकची, त्याच्यामुळे भरोसे त्यांनी इन डिटेलमध्ये दिलेलं आहे. आपल्याला एवढं काही घ्यायचं नाही, आपल्याला एका लेक्चरमध्ये जवळजवळ 1-2
2 टॉपिक्स घ्यायचे. त्यांनी ऑर्चर्डचं पुढे एक्झाम्पल घेतलं आहे, त्यामुळे मी थोडंसं फास्ट घेणार आहे. ओके, ऑर्चर्डचं एक्झाम्पल ऑफ मँगोची फळबाग असेल, ॲपल, जॅकफ्रूट, ऑरेंज, पपाया, सपोटा, ग्रेप्स, बनाना एक्सेट्रास. ओके, so for example one of the farmer planted orange in a particular area, for example 1 hectare or 2 hectare, then that fruit land is generally called as a orange orchard. Some farmer planted a grapes, so called as a grapes orchard, mango orchard. Okay, grapes orchard ला त्यांनी vineyard पण एक common name आहे. Then we're going towards the next topic. Okay, in introduction, generally the government orchard are established and managed by a state horticulture development board. मी तुम्हाला इंट्रोडक्शन मध्येच बोललो की फळबागा फक्त शेतकरीच लावतात नाही, गव्हर्नमेंट पण इकॉनॉमिकली आपण ते गव्हर्नमेंट काय करते की त्यांच्याकडे जे क्षेत्र आहे त्यामध्ये पण ते फळबागा लावतात. ते गव्हर्नमेंट ऑर्चार्ड्स हे एस्टॅब्लिश कोण करतात आणि मॅनेज बाय अ स्टेट हॉर्टिकल्चर डेव्हलपमेंट बोर्ड. आता एवढी इन डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही, आपण डायरेक्ट पुढे जाऊ. इस्टॅब्लिशमेंट ऑफ ऑर्चार्ड, हाऊ वी डेव्हलप द ऑर्चार्ड इन अ पर्सनल लँड और ऑन अ गव्हर्नमेंट एरिया और गव्हर्नमेंट लँड. इस्टॅब्लिशमेंट ऑफ ऑर्चार्ड. ओके, द प्रोसेस ऑफ मेकिंग, द प्रोसेस ऑफ, ओके हा पॉईंट आपण स्टार्ट केला. ओके, द प्रोसेस ऑफ मेकिंग अ न्यू ऑर्चार्ड इन अ लोकॅलिटी इज नोन ॲज अ एस्टॅब्लिशमेंट ऑफ ऑर्चार्ड. मीन्स व्हेन वी डेव्हलप अ फ्रूट प्लांट इन अ पर्टिक्युलर लोकॅलिटी, जनरली कॉल एज अ इस्टॅब्लिशमेंट ऑफ ऑर्चार्ड. एखादा पर्टिक्युलर एरिया आपण ठरवा की नाही माझ्याकडे 1 एकर शेती आहे, 5 एकर शेती, त्याच्यामध्ये 1 ते 2 एकर आपण फ्रूट प्लांट लावणार आहे. याला आपण काय म्हटलं, मी सिलेक्ट फर्स्ट ऑफ ऑल सिलेक्ट द लोकॅलिटी, देन सिलेक्ट द साईट and planted a particular fruit crop, generally called as establishment of a orchard. खाली जर बघितलं तर the establishment of new orchard म्हणजे नवीन जर फळबाग आपल्याला लावायचं असेल, the establishment of new orchard involve the following important operation. काय काय स्टेप बाय स्टेप करावं लागतं ते आपण बघू. सिलेक्शन ऑफ लोकॅलिटी आहे, then the selection of site, then the site development. एक तर लोकॅलिटी सिलेक्ट करायची. समजा आपण म्हटलं की आपला आता तो सटाणा एरियामध्ये आता कमी झालाय, पहिलं डाळिंब बागा जास्त होता. असं आहे की सटाणा जो तालुका आहे ही लोकॅलिटी चांगली आहे डाळिंबच्या क्षेत्रासाठी. ओके, त्यानंतर सिलेक्शन ऑफ साईट म्हणजे सटाणा एरियामध्ये कोणता असा भाग आहे की तो सुटेबल फॉर अ पर्टिक्युलर पोमग्रेनेट ऑर्चार्ड. सो इन अ लोकॅलिटी देन वी सिलेक्ट द साईट, देन द साईट डेव्हलपमेंट, ती साईट डेव्हलप करायची. डेव्हलप करण्यामध्ये त्याचे इरिगेशन सिस्टीम असेल, पाईपलाईन्स असतील, वेल असतील, विहीर करणे असेल किंवा शेततळ असेल किंवा ती लेवलिंग करणे, हे सगळं साईट डेव्हलपमेंटमध्ये येतं. द फोर्थ प्लॅन इज अ प्लॅनिंग ऑफ ऑर्चार्ड्स. मग त्या ऑर्चार्डचं प्लॅनिंग करायचं. फळबागा लावल्यानंतर आपण काय काय प्लॅनिंग करू शकतो. देन द ऑर्चार्ड लेआउट, एक लेआउट तयार करायची, कसे लाईन्स आहे, कसं प्लांटेशन, 2 प्लांटमध्ये डिस्टन्स काय घ्यायचं, 2 लाईनमध्ये डिस्टन्स काय येतं, आणि नंतर ॲक्च्युअल प्लांटिंग और प्लांटेशन. आता याच्यामध्ये जर सिलेबसला जर बघितलं तर तेच पॉईंट आपण बघणार आहेत. सिलेबस काय, प्लॅनिंग अँड लेआउट ऑफ ऑर्चार्ड, त्याच्यात लोकेशन अँड साईट अँड सॉइल अँड क्लायमेट अँड प्लॅनिंग. Okay, first of all location and site of orchard. When we planted or develop a new orchard, then first of all we see the locality, then we see the site. Selection of locality, which types of locality particular area is selected for a particular fruit plant. This is very important for maximum fruit production and for getting maximum return from the orchard. You select a proper locality for a plantation of a particular fruit crop. आता एक एक्झाम्पल म्हणून पर्टिक्युलर फ्रूट गाव आपण पोमग्रेनेट घ्या, डाळिंब घ्या, किंवा नाशिक एरिया जर घेतला तर आपण ग्रेप्स म्हणू शकतो, पण आपण सटाणा एरिया म्हणून आपण काय घेऊ, पोमग्रेनेट घेऊ. सो you select a good locality for a particular fruit plant. The following are major criteria for selection of locality and establishment of new fruit plant or new orchards. ओके, म्हणजे लोकॅलिटी आहे त्याच्यात काही क्रायटेरिया आहे. कशी लोकॅलिटी आपण सिलेक्ट करायची, काय क्रायटेरिया कंडिशन्स बघायच्या की मग आपण ती लोकॅलिटी आपण डेव्हलप किंवा सिलेक्ट करू शकतो. फर्स्ट क्रायटेरिया इज the location should be within a major fruit growing area. You select the Satana locality. Why you select the Satana locality? Because of the location should be within a major fruit growing area. कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला डाळिंब लावायचे आणि you develop the pomegranate orchard, you know the in a particular locality it is suitable for a pomegranate. कारण पूर्वीपासून आपण बघून आले की इथं डाळिंब हे चांगले होतात. The location should be within a major fruit growing area. की ॲक्च्युली तिथं खूप असे
आता आपण द्राक्ष जर म्हटलं ना तर नाशिक डिस्ट्रिक्टमध्ये किंवा नाशिकच्या आसपास पिंपळगाव इकडे खूप होतं, कारण त्या लोकांना माहिती आहे इथे खूप पहिल्यापासून द्राक्ष होतात, ते एन्व्हायरमेंट चांगलं आहे, चांगलं उत्पन्न मिळतं. म्हणून नवीन जर ऑर्चर्ड डेव्हलपमेंट करणार एखादी गव्हर्नमेंट एजन्सी असेल किंवा एखादा शेतकरी असेल, तो द्राक्षच का निवडतो? बिकॉज ऑफ दिस लोकॅलिटी सुटेबल फॉर अ ग्रेप ऑर्चर्ड मेजर फ्रूट ग्रोइंग एरिया. देन द नेक्स्ट क्रायटेरियन इज द क्लायमेट शुड बी आयडियल टू ग्रो द selection for a particular fruit crop. When you select the locality, you know the climate of that locality, and when you know the climate of that particular locality, then you select that particular plant for a plantation in a new locality. Okay. आपल्याला क्लायमेट माहिती आहे ना, तर क्लायमेट माहिती, समजा आपण हिमालयन रिजनमध्ये राहत असं आणि आपण जर तिथे बघितलं की हिमालयनचे क्लायमेट जर आपल्याला माहिती, कोल्ड क्लायमेट असेल, रेनफॉल असेल, काय असेल, सॉईल असेल, त्याचा पीएच असेल, त्याची न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी असेल, हे कोल्ड कंडिशनमध्ये आपल्याला आपण तिकडे द्राक्षी किंवा डाळिंब नाही लावत बसणार. आपल्याला माहिती ते क्लायमेट कसलं आहे फॉर ॲपल, कशासाठी आपण, म्हणून आपण कोणतं ऑर्चर्ड डेव्हलप करतो? ॲपल. ओके, या एक्झाम्पल्स खूप सोपे आहे आणि डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही, आपण MSc स्टुडंट आहात. थर्ड पॉईंट, देर शुड बी अ सिमिलर ऑर्चर्ड इन द एरिया, इट विल बी हेल्प टू शेअर द एक्सपिरियन्स ऑफ अदर ग्रोईंग इन अ फ्रूट प्रोडक्शन. समजा आपण नाशिकला राहतो, पिंपळगाव एरियामध्ये, आपल्याला माहिती आहे आसपास कोणतं फ्रूट क्रॉप जास्त आहे? द्राक्ष. आपण कशाला हट्ट धरायचा की तिथं आपण संत्री लावू? आपल्याला माहिती ना आसपासच्या लोकांनी काय लावलं आहे, द्राक्ष लावले, आपल्याला त्यांचा अनुभव, त्यांचा एक्सपिरियन्स आपल्याला काम होईल, म्हणून आपण न्यू ऑर्चर्ड, यू डेव्हलप द ग्रेप्स ऑर्चर्ड. मीन देअर शुड बी अ सिमिलर ऑर्चर्ड इन अ पर्टिक्युलर एरिया, पर्टिक्युलर लोकॅलिटी. अशी लोकॅलिटी सिलेक्ट करा दॅट लोकॅलिटी हॅव्हिंग अ सिमिलर fruit crop. So you select the locality of the Pimpalgaon Tehsil in the Nashik district. Because of that locality, initially that locality developed for a grapes orchard. Then you select that locality and select the site for a development of grapes. Okay. There should be adequate water supply around the year. ओके, वर्षभर पाणी पुरवता येईल आपल्याला त्या फळबागेला, अशाच एरियाचंच लोकेशन तुम्ही सिलेक्ट करायचं. खूप इझी पॉईंट आहे, एवढे इन डिटेलमध्ये जायची गरज नाही आहे. देर शुड बी अ लोकल मार्केट नियर टू द चूज द एरिया. आपण द्राक्ष लावतो नवीन पिंपळगाव एरिया किंवा आपला सटाणे एरिया, लोकॅलिटी मी तालुका म्हणून घेतोय, हा साईट वेगळी आहे, एक तालुका म्हणून सटाणा तालुका. आपल्याला माहिती आहे ना इथं सटाण्याच्या आसपास किंवा नाशिकच्या जवळ ग्रेप्स आणि पोमग्रेनेटला चांगलं मार्केट आहे, आपण आपला माल विकू शकतो. तर अशीच लोकॅलिटी आपण सिलेक्ट करायची. देर शुड बी अ लोकल मार्केट नियर टू द चूज अन एरिया. देर शुड बी अ गुड ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी. आपल्याला म्हणजे ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी, मग आपण नाशिक एरियामध्ये ग्रेप्स किंवा पोमग्रेनेट घ्या किंवा आउट ऑफ स्टेट, आउट ऑफ कंट्री आपण इझिली पाठवू शकतो. सो यू सिलेक्ट द लोकॅलिटी, दॅट लोकॅलिटी इज इझी टू ट्रान्सपोर्ट आवर फ्रूट प्रॉडक्ट in a district level or in a state or out of the country or out of the state. Enough number of labor should be there to get a manpower. आपल्याला मॅनपॉवरची गरज आहे प्लांटेशन पासून ते हार्वेस्टिंग पर्यंत. आता फ्रूट क्रॉप आहे, फ्रूट क्रॉप इज जनरली नॉट अ सीजनल, फ्रूट क्रॉप इज अ जनरली द पेरेनियल और annual जनरली, annual or biennial. स्ट्रॉबेरी असेल तर बायनियल किंवा जनरली मेनी फ्रूट प्लांट इज अ पेरिनियल. सो इट रिक्वायर्ड द लेबर फॉर अ स्टार्टिंग फॉर प्लांटेशन अप टू द हार्वेस्टिंग पर्पजेस. सो द इनफ नंबर ऑफ लेबर शुड बी अवेलेबल इन दॅट पर्टिक्युलर लोकॅलिटी. अशा ठिकाणी आपण फळं बघायला की त्याच्या आसपास आपल्याला हे मजूर भेटले पाहिजे. देअर शुड बी अ अस्युअर्ड डिमांड इन द मार्केट फॉर अ फ्रूट टू ग्रो इन अ ऑर्चर्ड. आपण असे फ्रूट क्रॉप, असं ऑर्चर्ड डेव्हलप केलं पाहिजे की ती जी फ्रूट आहे त्याला मार्केटमध्ये व्हॅल्यू पाहिजे. ओके, हे तर समजतं. देन गो द सिलेक्शन ऑफ साईट. मी तुम्हाला सांगितलं एक तालुका घेतलं, लोकॅलिटी सटाणा. आता सटाण्याचा सगळाच भाग आहे डाळिंबासाठी चांगला आहे असं नाही ना. आता सटाणा एरियामध्ये समजा सटाण्याचं थोडंसं जे XYZ गाव घेऊ आपण, XYZ गावामध्ये जमीन चांगली आहे, तिथं पाणी चांगलं आहे, हे सगळं कशासाठी? ते पर्टिक्युलर एरिया किंवा आपण स्वतः इमॅजिन करा, आपण स्वतः शेतकरी, आपल्याकडे 10 एकर जमीन आहे. 10 एकर जमीन आपली, त्या 10 एकरपैकी आउट ऑफ द 10 एकर 5 एकर साईट इज suitable for a plantation of the grapes and 5 acre land is suitable for a plantation of the pomegranate. This is generally called as a site. It's a small area in a locality which is suitable for a particular development of fruit crop or orchard called as a site. And this site कशी डेव्हलप करायची, कशी सिलेक्ट करायची, त्याच्या पण क्रायटेरिया दिले. The site should have a fertile soil, subsoil and considerable depth. सॉइल चांगली पाहिजे. आपल्याला द्राक्ष लावायचे ना, तर सॉइल चांगली पाहिजे, त्या पर्टिक्युलर साईट सिलेक्ट करायची. ओके, पोमग्रेनेट लावायची, ती सॉइल तशी पाहिजे. हे डिटेलमध्ये जाण्याची काही गरज नाही, तुम्ही समजू शकता. There should be no water stagnation during the rainy season. When you select the site is a generally when you select the site, this site remove the water in a rainy season easily. ते थांबलं नाही पाहिजे water.
निघून गेलं पाहिजे, पावसाळ्यामध्ये ते पाणी निघून गेलं पाहिजे, थोडंसं उताराची पाहिजे. ओके, आपण बघा का आपल्याला एखादी फळबाग लावायची, द्राक्ष लावायचे असेल, आपण जिथं पाणी साचतं आपल्या एखाद्या, बघा आपल्याकडे 10 एकर जमीन असेल तर एखादा एकर किंवा 8-10 एकरमध्ये असं उताराचा भाग असतो की जिथं खूप पाणी साचतं, तिथं आपण फळ लावू का? नाही. सो यू अवॉइड द लोकॅलिटी और साईट इन दॅट इन अ रेनी सीझन वॉटर इज स्टॅग्नंट. राहणारं स्टॅग्नंट किंवा साठणारा वॉटर जे आहे असं एरिया आपण सिलेक्ट करणार नाही. ओके, दॅट शुड बी गुड ड्रेनेज फॅसिलिटी. ड्रेनेज फॅसिलिटी पाहिजे, पावसाळ्यामध्ये पाणी काढून देता आलं पाहिजे. ओके, अवेलेबिलिटी इरिगेशन वॉटर इज अ गुड क्वालिटी. वॉटर चांगलं पाहिजे, इरिगेशन अवेलेबिलिटी चांगली पाहिजे. विहिरीला पाणी असेल किंवा शेततळ वगैरे डेव्हलप करा, मग तुम्ही ऑर्चर्ड डेव्हलप करा. ओके, द साईट शुड बी फ्री फ्रॉम अ लिमिटिंग फॅक्टर that interfere with the production of selected site. Production of a सिलेक्टेड साईट. ओके, म्हणजे सिलेक्ट साईट केलं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नको. मीन्स इट रिक्वायर दॅट पर्टिक्युलर साईट हॅव्हिंग गुड अवेलेबिलिटी ऑफ वॉटर, देन द गुड सॉईल, द एन्व्हायरमेंट कंडिशन. हे जे लिमिटिंग फॅक्टर आहे, टेम्परेचर असेल, एन्व्हायरमेंटल फॅक्टर असेल, मुबलक पाणी असेल, देन द सॉईल कंडिशन, दिस लिमिटिंग फॅक्टर इज मीन्स absence of this limiting factor, absence of free from limiting factor. Limiting factor म्हणजे पाणी हा लिमिटिंग फॅक्टर, पण केव्हा ते कमी असेल तेव्हा. ओके, सॉईल इज ऑल्सो द लिमिटिंग फॅक्टर, पण केव्हा सॉईल जर चांगली असेल तो लिमिटिंग फॅक्टर, खराब जर सॉईल असेल तर ती लिमिटिंग फॅक्टर म्हणून आपण कन्सिडर करू शकतो. देन नेक्स्ट पॉईंट इज क्रायटेरिया इज द साईट शुड हॅव गुड प्रोटेक्शन फ्रॉम ॲनिमल अँड इन्व्हेडर्स. ओके, आपण ज्या 5 एकरामध्ये 10 एकरामध्ये 5 एकरामध्ये जिथं द्राक्ष किंवा आपण डाळिंब लावणार आहे त्या 5 एकराच्या आसपास आपण काय ते प्रोटेक्ट केलं पाहिजे. 5 एकर इज प्रोटेक्टेड फ्रॉम अ डोमेस्टिक ॲनिमल और जनरली वाईल्ड ॲनिमल ॲज वेल ॲज फ्रॉम इन्व्हेडर्स. म्हणजे मग आपण फळबाग लावल्यानंतर कडेकडे आपण काट्या वगैरे टाकतो किंवा ते कंपाऊंड करतो. कशासाठी? वेगवेगळी आपल्या आपण पाळलेली जनावरे असतील, डॉग्स असतील किंवा डोमेस्टिक ॲनिमल्स असतील किंवा आपण थोडंसं फॉरेस्ट एरियाच्या आसपास असेल तर डोमेस्टिक ॲनिमल्स अवॉइड करतात. तुम्ही बघा इकडे महाराष्ट्राच्या एरियात माहिती आहे, पण आमच्या इकडे एरियामध्ये द्राक्षाच्या बागेमध्ये पण डाळींच्या बागेमध्ये मोर पण खूप येतात. मग त्यावेळेस ते शेतकरी काय करतात, प्रोटेक्शन म्हणून काय केलं जातं, ते ग्रीन हे असतं किंवा ते कंपाऊंड वगैरे बांधतात किंवा जे पीक आहेत. ओके, त्या पीकपासून संरक्षण करण्यासाठी हे सगळे पॉईंट तुम्हाला खूप मी FIS लेवलपर्यंत सांगितले, हे तुम्हाला वाचून पण समजतात. देन साईट डेव्हलपमेंट आपल्या सिलेबसला आहे का? साईट डेव्हलपमेंट आपल्या सिलेबसला काय? लोकॅलिटी साईट डेव्हलपमेंट. ओके, साईट डेव्हलपमेंट नाही आहे, फक्त साईट सिलेक्शन ऑफ साईट. साईट डेव्हलपमेंटमध्ये आपण इन डिटेलमध्ये जाणार नाही. साईट डेव्हलप कशी करायची जे ते आपल्याला माहिती आहे. ट्री ग्रोईंग इन द साईट आर फील्ड विथ अ लिव्हिंग स्टंप अँड रूट. ट्री ग्रोईंग इन अ साईट एरिया आर फेल्ड विदाउट लिव्हिंग स्टंप अँड रूट. आसपास जिथं तुम्हाला फळ बागा लावायची त्याच्या आसपासचे झाडं उपटून घ्या, त्याचे ड्यूज वगैरे काढून घ्या, सगळं आहे. म्हणजे आपली जमीन कशी डेव्हलप करायची फॉर प्लांटेशन वगैरे ही पॉईंट मी डिटेलमध्ये घेणार नाही आहे. साईट डेव्हलपमेंट ओके, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. त्याच्यामध्ये पुढला पॉईंट जो आहे सॉईल क्लायमेट, सॉईल अँड क्लायमेट. हा पॉईंट याच्यामध्ये जरी नसेल विच इज व्हेरी इझी. विच टाइप्स ऑफ सॉईल इज सिलेक्टेड फॉर अ प्लांटेशन ऑफ फ्रूट क्रॉप और ऑर्चर्ड. विच टाइप्स ऑफ एन्व्हायरमेंट इज गुड फॉर पर्टिक्युलर ऑर्चर्ड. इट इज डिपेंड ऑन द टाइप्स ऑफ द प्लांट. आपल्याला जर मँगो लावायचं आहे तर आपल्याला माहित पाहिजे मँगोला सॉईल कशी लागते, एन्व्हायरमेंट कशी लागते. आपल्याला ग्रेप्स लावायचे तर आपल्याला माहित पाहिजे सॉईल, तशीच लोकेशन आणि तशीच साईट सिलेक्ट करायची. ओके, आपल्याला ॲपल लावायचे आपल्याला माहिती आहे ॲपल हे कोल्ड कंडिशनमध्ये हिमालयन रिजनमध्ये चांगले येतात, तर तीच साईट सिलेक्ट केली पाहिजे. हे पॉईंट तुम्ही म्हणजे इझिली पण तुम्ही अंडरस्टँड करू शकता याच्यामध्ये जरी नाही येत आपण. देन वी गोइंग टू इज द next point, okay, which is the planning of orchard, which is the planning. हा point आपण आता बघणार आहे. planning of orchard, planning of the orchards or fruit crop, planning of the orchards. okay, हा point आपण बघणार आहे. 1 minute. okay, sorry. okay, a proper planning is necessary before the establishment of orchard to ensure maximum fruit production. आपल्याला चांगलं फ्रूट प्रोडक्शन लागतं, आपल्याला प्लॅनिंग शीट जावं लागेल की कधी ती जमीन तयार करायची, ते प्लांट रूट कुठून आणायचे, सीड कुठून आणायचे. देन मीन्स फर्स्ट ऑफ ऑल यू डेव्हलप द पर्टिक्युलर लँड एरिया, देन द सिलेक्ट द गुड
seed of the fruit plant, then the when you planted a particular fruit plant in particular area, when you giving a particular spray of insecticides, pesticides, when you harvest this particular fruit, हे सगळ्या गोष्टी प्लॅनिंगशी झाल्या. त्यालाच काय होतं प्लॅनिंग ऑफ ऑर्चर्ड. प्रॉपर प्लॅनिंग इज नेसेसरी बिफोर द एस्टॅब्लिशमेंट ऑफ द ऑर्चर्ड टू इन्शुअर मॅक्सिमम fruit production. The plan is first drawn in a paper and then executed in the field of efficient management as well as for high production of proper time and get maximum return. आणि जर तुम्ही ऑन पेपर तो प्लॅनिंग करा, नंतर तुम्ही ऑन फील्ड ते अप्लाय करू शकता. ओके, द फॉलोइंग पॉईंट शुड बी केप्ट इन माइंड. खालच्या गोष्टी थोड्या लक्षात ठेवा प्लॅनिंग करताना. ते मी बघू आपण एक एक काय. लोकेशन अँड एरिया ऑफ साइट शुड बी मार्क्ड इन द प्लॅन. लोकेशन ऑफ द एरिया इन द प्लॅन. तुम्ही ऑन पेपर प्लॅन करतायत, समजा 2.5 एकरामध्ये आपल्याला डाळिंब लावायचे आपल्या 10 एकरापैकी असं आपण म्हणू किंवा 5 एकरामध्ये, तर तुम्ही पेपरवरती तो लोकेशन एकदा बघा. हां, की ते 2.5 एकराचा एरिया आपला कसा चौकोनी आहे, आयत आहे, का सर्कलमध्ये आहे. लोकेशन अँड एरिया ऑफ साईट शुड बी मार्क इन द प्लॅन. मग त्या लोकेशनमध्ये त्या एरियाला साईट आपण बघायची किती कुठे 2.5 कोणत्या 2.5 एकरामध्ये आपण ते लावणार आहे. द सेकंड पॉईंट, स्टोर अँड ऑफिस बिल्डिंग शुड बी ॲट द सेंटर ऑफ द एरिया फॉर इझी सुपरविजन. आपल्याला जर मोठा प्लॉट आहे 5 ते 10 एकराचा जर प्लॉट असेल, एका कोपऱ्याला किंवा सेंटरला कुठे जिथं सुटेबल होईल तिथे आपण एक रूम बांधायची की जे आपले खत औषधं ठेवण्यासाठी असेल किंवा सीड्स वगैरे ठेवण्यासाठी किंवा हार्वेस्टिंग झाल्यानंतर ते पॅकेजिंग करण्यासाठी किंवा एक एनी मिनिंग आहे शुड बी अ सेंटर एरिया ऑफ इझी सुपरविजन. सुपरविजन म्हणजे आपण तिथून देखरेख करू शकतो मजुरांवरती किंवा बाकीच्या गोष्टी तुम्हाला समजू शकतो. सेकंड पॉईंट. थर्ड पॉईंट, द एरिया शुड बी डिवायडेड इंटू द स्मॉल प्लॉट सेपरेटेड अ स्मॉल रोड. मी तुम्हाला म्हटलं 5 एकर जर लावायला मोठा एरिया असेल तर यू डिवाइड दॅट लार्ज लँड 5 acre land means the 2 hectare land in a small pieces. ज्याला आपण म्हणतो छोटे छोटे तुकडे असतात की शेतामध्ये आपण मध्ये बांध घालतो. ओके, there are should be divided into a small plot separated by a small road. का छोट्या छोट्या प्लॉट मध्ये लावायचे? कारण प्रत्येक हा जो रोड आहे प्रत्येक प्लॉट पर्यंत जर गेला तर आपल्याला इझिली सर्व जे कामं आहे ते करता येतील. कामं म्हणजे स्प्रेइंग असेल, हार्वेस्टिंग असेल, प्लगिंग असेल, जे असेल ते वॉटरिंग असेल, सगळे इझी व्हावं म्हणून आपल्याला हा छोटे छोटे रोड पण प्रत्येक प्लॉट पर्यंत डेव्हलप करायचे. द रोड शुड ऑक्युपाय स्मॉल स्पेस टू अवॉइड अननेसेसरी वेस्ट ऑफ द लँड एरिया. आणि सरांनी सांगितलं की छोटे छोटे प्लॉट करायचे 10-5 एकराचे, प्रत्येक प्लॉटमध्ये रोड. मग सगळ्याच एरिया मोठे मोठे रोड तयार करून चालेल का? नाही. जेवढी गरजेची छोटा ट्रॅक्टर आपला तर तेवढंच रोड डेव्हलप करायचं, बाकीची गरज नाही. द रोड शुड बी ऑक्युपाय स्मॉल स्पेस टू अवॉइड अननेसेसरी वेस्टेज ऑफ the land. Okay, then the well should be dug at a proper places at a rate of 1 well for a 5 to 10 acre. आता हे आपल्याकडे ऑलरेडी विहीर असते, मग आपण ऑर्चर्ड डेव्हलप करतो. पण यांचं मेनिंग काय सांगणार की ऑर्चर्ड डेव्हलप केल्याच्या आधी तुम्ही काय केलं पाहिजे? एक विहीर पाहिजे. आपल्याकडे ती असते, बोरवेल आहे, विहीर आहे, किंवा आपण काय करतो शेततळ बांधलेले. हे आपल्याला क्रायटेरिया आपल्याला माहिती आहे. देन द 6 प्रॉपर स्लोप शुड बी गिवन फॉर इरिगेशन चॅनल फॉर इकॉनॉमिक conduction of water. So when you planted a particular fruit crop of orchard, you plan a particular land. This land is developed and give a proper slope for a particular area or particular land for a easy irrigation. ड्रिप इरिगेशन चांगलं व्हावं. कधी कधी काही फळबागेला बघा द्राक्षामध्ये तुम्हाला फ्लावरिंगच्या आधी किंवा नंतर ओके आपण त्या फ्लडनी पाणी देतो, म्हणजे इरिगेशन ड्रिप इरिगेशन न देता डायरेक्ट लाईनमध्ये पाणी सोडतो. मग ते देता यावं म्हणून अशा पर्टिक्युलर लोकॅलिटी आपण सिलेक्ट करतो. 7 पॉईंट, सेपरेट प्लॉट शुड बी अलॉटेड फॉर इच फ्रूट क्रॉप. जर आपल्याला 10 एकर क्षेत्र आहे, आपल्याला काही मध्ये मँगो लावायचे, काही मध्ये ग्रेप्स असतील, बाकीचे फ्रूट क्रॉप असतील, त्यासाठी आपण वेगवेगळे साईट आपण सिलेक्ट करायचे. काइंड्स ऑफ ट्रीज विच बियर ॲट द सेम टाइम शुड बी केप्ट टुगेदर ॲज अ ग्रुप. काइंड्स ऑफ आजूबाजूला ट्री पण प्लांटेशन करून घ्या जनरली फॉर मेंटेन द गुड एन्व्हायरमेंट. इन द 9 पॉईंट, लार्ज ट्री शुड नॉट बी मिक्स विथ अ स्मॉल ट्री इन द ऑर्चर्ड. द फळबागा जर असेल, मँगो असेल, तर मोठा मोठा जे वाढणारे ज्या ट्री आहेत त्या पेरीफेरीला लावा किंवा समोरून लावा किंवा मागे लावा, आणि मधल्या छोट्या छोट्या ट्री पाहिजे पर्टिक्युलर ऑर्चर्ड्समध्ये. 10 पॉईंट आहे, थोडं फास्ट घेतो आम्ही. ट्रीज हुज फ्रूट अट्रॅक्ट बर्ड्स अँड ॲनिमल इन अ लार्ज नंबर शुड बी नियर टू द वॉचमॅन साईड. वॉचमॅन साईड म्हणजे समोरची बाजू जी आहे किंवा वॉचमॅन साईड आहे, पेरिफेरल साईड आहे, तिथं प्लांटेड अ फ्लॉवरिंग प्लांट अँड दॅट फ्लॉवरिंग प्लांट अट्रॅक्ट द इन्सेक्ट, बटरफ्लाय इन्सेक्ट, अँड दॅट इन्सेक्ट pollinated the flower of that particular large tree, and side by side
that insect also pollinated the fruit which is planted in the orchard. आपण जी फळबाग लावली आहे त्याच्यासाठी आपल्याला इन्सेक्ट लागतील. ओके, कशासाठी? पॉलिनेशनसाठी. तुम्ही समजू शकता याच्यासाठी आजूबाजूला असे छानसे सुंदर फळं किंवा फुले येणारे प्लांट जर आपण लावले दुसरे तर ते ऑलरेडी इन्सेक्ट अट्रॅक्ट करते आणि ते इन्सेक्ट ऑलरेडी कशाला मदत करते? पॉलिनेशन ऑफ अ फ्रूट क्रॉप विच इज प्लांटेड इन अ orchard. The 11 point. Evergreen trees should be in the front of side plot, which deciduous trees should be in the back side plot. पुढे थोडेसे एव्हरग्रीन राहणारे प्लांट लावा आणि त्या ऑर्चर्डच्या पाठीमागे काय लावा? डेसिडियस म्हणजे पानझडी प्लांट तुम्ही लावू शकता. 12 पॉईंट. पॉलिनेटर्स शुड बी इंट्रोड्यूस. आता हे जे 9, 10, 11 हे पॉईंट कशासाठी? टू अट्रॅक्ट द पॉलिनेटर्स. पॉलिनेटर्स कशाला लागतात हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पॉलिनेटर्स शुड बी इंट्रोड्यूस्ड ॲट अ प्रॉपर प्लेसेस टू फॅसिलिटेट क्रॉस पॉलिनेशन इन अ deciduous plant. Deciduous plant is required for the cross pollination. It should increase the fruit setting and yield a deciduous plant. जर आपले fruit crop जर deciduous असेल तर it required the pollinator for a cross pollination. ओके, इन डिटेल मध्ये जाण्याची काही गरज नाही आपल्याला. विंड ब्रेक बिटवीन द प्लॉट्स शुड बी प्लांट इफ नेसेसरी. आता एक एक्झाम्पल याचं देतो बघा. कधी कधी उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे वादळ वगैरे होतं. द्राक्षबाग जर असेल कधी काही द्राक्षबागेत वादळाने पडतात कारण त्या ज्या लाईन आहेत नाही प्लांटेड ज्या क्रॉपच्या ते थोडंसं जवळ असं आपण म्हणू. जर आपण 4-5 लाईन लावल्या आणि नंतर थोडंसं 2-3 लाईनचा गॅप असेल नंतर दुसरा लाईन घेतला मीन्स it is required for the wind break. When is a flow of a wind is very high or speed of the wind or velocity of wind is very high, it break the particular line or break the fruit crop and which is fall down on a surface or on in a line. So avoid this fall down. So you make a distance between the two lines. So the wind break avoid करण्यासाठी आपण म्हणतो. Then we going to the next point. Here we completed. इथपर्यंत आपण काय कंप्लीट केलं? काय लोकेशन, साइट, सॉइल, क्लायमेट अँड प्लॅनिंग. देन यू गो द लेआउट. आपल्याला हे लेआउट कुठे करायचं? जनरली फर्स्ट ऑफ ऑल ऑन द पेपर, देन डायरेक्टली ऑन द लँड सर्फेस. ओके, पेपरवरती की कसं लावायची, लागवड कशी करायची त्या फळबागेची त्या पर्टिक्युलर ऑर्चर्डची. ओके, त्याच्यामध्ये बरेचसे सिस्टीम आहे. स्क्वेअर सिस्टीम, रेक्टँग्युलर सिस्टीम, हेक्सागोनल सिस्टीम, क्विन्कॉनेक्स सिस्टीम अँड काउंटर सिस्टीम. यू सी वन बाय वन. यू सी द वन बाय वन. ओके, देर इज only different system. What is mean by the layout? The layout is a method of planting maximum number of fruit tree as per hectare, providing a adequate space and ensuring a convenience ऑर्चर्ड डेव्हलपमेंट ऑर्चर्ड ऑपरेशन. एखादी फळबाग जास्त चांगली ऑपरेट करता म्हणून एका पर्टिक्युलर हेक्टरमध्ये आपण जसे किती प्लांट लावू शकतो याला म्हटलं जातं लेआउट. देर इज अ डिफरंट सिस्टम ऑफ लेआउट ऑफ ऑर्चर्ड. वी सी फर्स्ट सिस्टम विच इज द square system. First system is square system. In square system, tree are planted in a square, each corner of a square. आपला हा एरिया आपण इमॅजिन करू, हा मोठा साईट आहे, ही स्क्वेअर आहे, त्याचे आपण भाग करायचे. and when we divide the land, that land is divided in a square patches. आपली जी पण जमीन असेल, आता आपली जमीन एका चौकोनी असेल अशी नाही, पण जशी पण असेल, यू डेव्हलप दिस land before a plantation of the fruit crop in a square and planted a fruit plant at a corner of the square. चौकोनी भाग करायचा प्रत्येक जमिनीमध्ये आणि त्याच्या कॉर्नरला प्लांट लावायची. ही जी सिस्टीम याला म्हणतात स्क्वेअर सिस्टीम. दिस इज द सिम्पलेस्ट सिस्टीम. इट इज द मोस्ट कॉमनली फॉलोड इन अ ऑर्चर्ड. द ट्री आर प्लांटेड इन ईच कॉर्नर ऑफ द स्क्वेअर. जास्तीत जास्त ही फॉलोड केली जाते आणि यांनी प्रत्येक कॉर्नर. त्याचे फायदे काय? दिस सिस्टीम परमिट इंटरक्रॉपिंग अँड इझी इरिगेशन आपण इझी करतो. आणि इंटरक्रॉपिंग म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे द्राक्षाचं नाही माहिती मला, पण डाळिंब जर लावलेत ना पहिल्या 1 वर्ष आपण डाळिंबाच्या मध्ये आपण काय करतो दुसरं क्रॉप घेऊ शकतो. विच इज एनी ग्राउंडनट और एनी सोयाबीन प्लांट और ओनियन ऑल्सो यू टेक इन अ इनिशियल पिरियड ऑफ ऑर्चर्ड. सो कॉल्ड एज अ इंटरक्रॉपिंग. इंटरक्रॉपिंग दोन्ही पण साईडनी शक्य आहे. कशी शक्य आहे? समजा आपण अशा लाईन मध्ये पोमग्रेनेट डाळिंब लावले तर आपल्याला ह्या लाईन मध्ये पण पहिले वर्ष आपण इंटरक्रॉपिंग घेऊ शकतो आणि इकडनं पण इंटरक्रॉपिंग घेऊ शकतो. म्हणजे आपण जे मशागत आपण ह्या लाईनने पण करू शकतो इकडनं. म्हणून त्यांनी दिलेलं आहे आय थिंक हा पॉईंट. दिस सिस्टीम परमिट इंटरक्रॉपिंग अँड इझी इरिगेशन. कल्टिवेशन ऑफ इंटरक्रॉप इज पॉसिबल इन 2 डायरेक्शन म्हटलेलं असते. कल्टिवेशन म्हणजे आपण असं पण इंटरक्रॉपिंग घेऊ शकतो आणि असे पण. ओके, पुढच्यामध्ये हे पॉसिबल नाही आहे जनरली. कोणता? रेक्टँग्युलर सिस्टीम. सिलेबसमध्ये आहेत का? ओके, कुठे गेले? लेआउट स्क्वेअर सिस्टीम झाली, देणं आहे रेक्टँग्युलर सिस्टीम. ओके, इन दिस सिस्टीम ट्री आर प्लांटेड ऑन ईच कॉर्नर ऑफ रेक्टँगल. आपला जो एरिया आहे ना
हा चौकोनी असो, आयताकृती असो, गोल असो, कसे कसे. ओके, त्याचे जे इंटरनल पार्ट मीन्स व्हेन यू सिलेक्ट अ पर्टिक्युलर साइट और लोकॅलिटी यू डिवाइड दिस लोकॅलिटी इन अ rectangular and planted a fruit crop of each corner of rectangle. आपल्या ज्या जमिनीचे रेक्टँग्युलर भाग करायचे छोटे छोटे आणि प्रत्येक कॉर्नरला ज्याला आपण म्हणू रेक्टँग्युलर सिस्टीम. इन रेक्टँग्युलर सिस्टीम देर इज अ नो इक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ स्पेस बिटवीन द ट्रीज. इक्वल डिस्ट्रीब्युशन आहेत का? ह्या दोघांमध्ये अंतर वेगळं आहे आणि ह्या दोघांमधलं अंतर वेगळं. स्क्वेअर सिस्टीममध्ये तसे नाही आहे. सगळ्या प्लांटचं डिस्टन्स सेम होतं. म्हणजे डिस्टन्स बिटवीन दिस क्रॉप टू दिस फ्रूट क्रॉप इज सेम अँड डिस्टन्स बिटवीन दिस टू दिस इज सेम. आणि ह्या दोघांमध्ये हिचं आणि हिचं पण डिस्टन्स सेम. बट हिअर इज इन अ रेक्टँग्युलर सिस्टीम डिस्टन्स बिटवीन टू क्रॉप इज अ डिफरंट. ह्या दोघांमधला डिफरन्स वेगळा आणि यांचा वेगळा आहे. ओके, द वायडर स्पेस बिटवीन रो ऑफ ट्री परमिट फ्री इंटरकल्चरल ऑपरेशन. इंटरकल्चरल ऑपरेशन इज स्प्रेइंग. आपल्याला काही मशागत करायची असेल, ट्रॅक्टर वगैरे फिरवायचं असेल, स्प्रेइंग करायची असेल, हार्वेस्टिंगच्या वेळेस, दिस इज कॉल्ड ॲज अ इंटरकल्चरल ऑपरेशन इज अलाउड इन वन साइड. इथूनच आपण ट्रॅक्टर वगैरे घेऊन जाऊ शकतो ह्या साईड, इकडनं शक्य नाही आहे इन अ रेक्टँग्युलर सिस्टीम. स्क्वेअर सिस्टीममध्ये दोन्ही पण साईडने. ओके, देन यू गोइंग टू हेक्झागोनल सिस्टीम. हेक्झागोनल सिस्टीम आहेत का सिलेबसला? माझ्या लक्षात नाही राहत कुठे गेला. हेक्झागोनल सिस्टीम आहे. ओके, देन यू गोइंग टुवर्ड्स द हेक्झागोनल system. In hexagonal system, in this method, tree are planted in each corner of an equilateral triangle. Equilateral triangle. You divide this equilateral triangle. Means you divide your main site or locality in a triangle. Triangle मध्ये divide करायची आणि you planted a fruit crop in each corner of triangle. हा एक triangle आहे. हा ट्रायंगल, या ट्रायंगलचा ह्या कॉर्नर इथं पण प्लांट लावायचे, ह्या कॉर्नरला पण प्लांट लावायचे आणि ह्या कॉर्नरला. व्हेन यू प्लांटेड अ फ्रूट क्रॉप इन ईच कॉर्नर ऑफ ट्रायंगल देन द फ्रूट क्रॉप इज लुक लाईक अ हेक्झागोनल. कशी दिसतात? हेक्झागोनल. हेक्झागोनल म्हणजे असा दिसतो. हा हेक्झागोनल आहे. सो द हेक्झागोनलचे किती साइड्स असतात? हाऊ मेनी साइड्स हेक्झागोनल? आय थिंक द 1 2 3 4 5 6 साइड. सो ते किती प्लांट एका हेक्झागोनमध्ये किती प्लांट बसले? 6. आणि 1 प्लांट इज ऑल्सो प्लांटेड ॲट द सेंटर. म्हणून किती प्लांट बसले गेले? 7. ओके, हेक्झागोनलच्या एका कॉर्नरला 6 आणि सेंटरला 7. म्हणून याला सेप्ट्यूल सिस्टीम पण म्हटलं जातं. सेप्ट्यूल म्हणजे मी खाली वाचतो, तुमच्या लक्षात येईल. इन द हेक्झागोनल सिस्टीम दिस मेथड 6 ट्री फॉर्म अँड हेक्झागोनल विथ 7 ट्री ॲट द सेंटर. सो दिस सिस्टीम इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ सेप्ट्यूल सिस्टीम. आता तुमची एक्झाम ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स येणार आहे, क्वेश्चन वाईज असते. आता हे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स तुम्ही ऑनलाईन पण बघू शकता पॉईंट टाकून. ओके, आय थिंक तुम्ही असं जर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स ऑन हॉर्टिकल्चरल और फ्रूट क्रॉप बरेचसे PDF पण तुम्हाला बघायला मिळतात. बरेचसे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स बघायला मिळतात, खूप फार मिळतात. आणि ज्या आपल्या सिलेबसशी रिलेटेड ते ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन तुम्ही डाउनलोड करून घ्या, स्क्रीनशॉट करून घ्या किंवा ते राईट करून घ्या. ओके, तर इथे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनचा कसा आला की सेप्ट्यूल सिस्टीम इज ऑल्सो कॉल्ड फॉर अ डॅश डॅश सिस्टीम. असा क्वेश्चन आता सेप्ट्यूल सिस्टीम कोणाला म्हटलं जातं? ओके, हेक्झागोनल सिस्टीम. दिस सिस्टीम प्रोव्हाइड इक्वल स्पेसिंग मिळते प्रत्येक प्लानमध्ये. बट इट इज डिफिकल्ट टू लेआउट. हिची आखणी करणे, लेआउट करणे थोडंसं हार्ड आहे. बट इट इज व्हेरी गुड सिस्टीम फॉर बिकॉज ऑफ इट गिव्ह अ इक्वल स्पेस टू द ऑड फ्रूट क्रॉप. प्रत्येक फ्रूट क्रॉपला इक्वल स्पेस मिळतो. देन डायगोनल ऑर क्विन्कुनेक्स सिस्टीम. डायगोनल ऑर quinquenage system. What is the diagonal quinquenage system? Diagonal system is the square method but with planted fruit crop at a center. Square system सारखीच आहे. स्क्वेअर सिस्टीम याचा फरक काय? स्क्वेअर सिस्टीम मध्ये आपण सेंटरला क्रॉप लावला होता का? नाही. बट इन अ डायगोनल अँड क्विन्कुनेज सिस्टीम द वन प्लांट इज एक्स्ट्रा प्लांटेड इन अ सेंटर ऑफ द स्क्वेअर. सो कॉल्ड दिस सिस्टीम डज नॉट प्रोव्हाइड इक्वल स्पेसिंग. म्हणून या सिस्टीम मध्ये इक्वल स्पेसिंग नाही. प्लांटेशन जास्त होतं पण इक्वल स्पेसिंग आपल्याला बघायला मिळत नाही. इट विल अक्युमुलेटेड डबल द नंबर ऑफ प्लांट. समजा स्क्वेअर सिस्टीमने आपल्याला 1 एकरामध्ये 1000 प्लांट बसले असेल तर आपल्याला 1,500 ते 2,000 प्लांट आपण इथे बसवू शकतो. ओके, अ शॉर्ट लाईव्ह फिलर ट्री मे बी प्लांटेड इन द सेंटर. समजा आपण एखाद्याला फ्रूट क्रॉप लावलं, यू प्लांटेड अ फ्रूट क्रॉप ॲट द वन ऑफ द शॉर्ट लाईव्ह फ्रूट क्रॉप ॲट द सेंटर. असं फ्रूट क्रॉप तुम्ही मध्ये लावा की ज्याची लाईफ कमी आहे. समजा आपण ह्या कॉर्नरला आपल्याला 10 वर्ष जातील असे फ्रूट क्रॉप लावले तर मध्ये लावताना ते छोटे 5-6 वर्षातच त्यांची लाईफ संपेल असे फ्रूट क्रॉप मध्ये लावायचे. ओके, दिस सिस्टीम कॅन बी फॉलोड व्हेन द डिस्टन्स बिटवीन द परमनंट ट्री इज मोर दॅन द 10 मीटर.
ही सिस्टीम केव्हा वापरायची की जे फ्रूट क्रॉपमध्ये जे डिस्टन्स आहे ते 10 मीटरपेक्षा जास्त असेल. ओके. द फिलर ट्री म्हणजे मध्ये लावतो आपण ते. द फिलर ट्री शुड बी रिमूव्ह आफ्टर अ फ्यू इयर्स वेन परमनंट ट्री कम टू बीआय. काही काही जे फ्रूट क्रॉप जे आहेत समजा चिंच वगैरे बघा आता ॲडव्हान्स जे चिंच आहेत की त्यांना 8-10 वर्षे तरी लागतात फ्रुटिंग येण्यासाठी जनरली. मग त्यावेळेस आपण चिंचेचं लावतो किंवा बोर असेल ज्याला 5-6 वर्ष लागतात. मग त्या व्हेन यू प्लांटेड अ फ्रूट क्रॉप विथ दॅट फ्रूट क्रॉप गिव्ह अ फ्रूट आफ्टर 5 to 10 years, after 5 years, after 10 years. At that time you planted a fruit crop at a सेंटरमध्ये या स्क्वेअरच्या सेंटरमध्ये ते क्रॉप लावायचे. दॅट फ्रूट क्रॉप गिव्ह अ फ्रूट विदिन अ 1 year, विदिन अ 2 year, 1 or 2 year. म्हणजे आपण चिंच जर लावल्यात ना कडेकडे तर मध्ये आपण डाळिंब लावा ना. म्हणजे 1-2 वर्षामध्ये 5-6 वर्ष आपण ते डाळिंबाचं पीक घेऊ, नंतर डाळिंबाचे प्लांट उपटून टाकायचे, नंतर मोठे झाल्यानंतर ते कडेकडेचे चिंचेचे किंवा बोरचे प्लांट आहेत हे तुम्ही समजू शकता. ओके. देन द ट्रायंग्युलर सिस्टीम. आय थिंक ट्रायंग्युलर सिस्टीम आपल्या सिलेबसला नाही आहे. एक्झाम्पल काउंटर सिस्टीम आहे. ट्रायंग्युलर सिस्टीम म्हणजे ट्रायंगलमध्ये लावलेलं असेल, तुम्ही रीड करू शकता ॲज अ एक्स्ट्रा स्टडी म्हणून. ओके. डायरेक्ट आपण जाऊया काउंटर सिस्टीम. Okay, this system is followed in hills with high slope. Counter system which is used when you planted a fruit crop in a hilly region. आपल्याकडे बघा काही जमिनीच्या भागामध्ये थोडासा डोंगराळ भाग असतो, डोंगराळ भाग असतो. त्या डोंगराळ भागावरती आपण ह्या काही त्या पायथ्याला काही फ्रूट प्लांट लावू शकतो. एक लाईन थोडंसं उंच असं बघा. काही पिंपळगावचा काही जो एरिया आहे किंवा सटाण्याचा मला माहीत नाही की जे थोडंसं डोंगराळ भागाच्या वरती पण द्राक्ष बाग लावलेले आहेत. सो वेन वी प्लांटेड अ ऑर्चर्ड ऑर डेव्हलप ऑर्चर्ड ऑन द माउंटेन दॅट देन यू यूज अ विच सिस्टीम. कोणती सिस्टीम तुम्ही यूज करायची विच इज अ काउंटर सिस्टीम. विच इज द काउंटर सिस्टीम. सॉरी. Okay, this system suitable to the land where there is a greater degree of erosion and difficulties of irrigation. When you select a locality, when you select a crop plan, असं क्रॉप प्लॅन सिलेक्ट करायचं की ज्या हिली रिजन मध्ये जास्त इरोजन होतंय किंवा डिफिकल्टी आहे वॉटरिंगचं. मग इरोजन होतंय सर तुम्ही जर सांगतात की त्या डोंगराळ भागामध्ये इरोजन होतंय, सॉइल इरोजन होतंय आणि आपण इरिगेशन करू शकत नाही, तिथं फ्रूट क्रॉप का लावायचं. व्हेन यू सिलेक्ट अ पोमग्रेन, कारण डाळिंब पण मी बघितलेले आहेत असं थोडेसे डोंगराच्या उताराला पण लावले जातात. सो यू प्लांटेड दॅट पोमग्रेनेट प्लांट इन दॅट पर्टिक्युलर हिली रिजन. देन द रूट ऑफ व्हेन दिस फ्रूट क्रॉप इज प्रॉपर डेव्हलप दॅट रूट इज होल्ड द सॉइल. ती सॉइल होल्ड केली जाईल आणि सॉइल होल्ड झाली म्हणजे इरोजन त्या पर्टिक्युलर एरियाचं थांबेल. दिस सिस्टीम प्रिव्हेंट द लँड, खाली दिलेलंच पण दिस सिस्टीम प्रिव्हेंट द लँड इरोजन अँड मेक द स्लोप फिट फॉर अ ग्रोईंग फ्रूट. मग ते लँडचं इरोजन थांबेल, जमीन खचणं थांबेल, सॉईलची खचणं पावसाळ्यामध्ये थांबेल आणि फ्रूट क्रॉप आपोआप त्या सॉईलला होल्ड करून ठेवेल आणि इझिली सॉईल होल्ड झाली रूट मार्फत तर वॉटर पण होल्ड होईल आणि दिस वॉटर इझिली अवेलेबल फॉर द फ्रूट क्रॉप. द मिनिमम डिस्टन्स रिक्वायर्ड बिटवीन 2 ॲडजसंट प्लांट. खूप जवळचे जवळ आपण प्लांट लावू शकतो. इट डिपेंड अपॉन द व्हरायटीज. ते कोणावर डिपेंड आहे. व्हरायटीज also depend on the soil type, also depend on rainfall, training and pruning. Okay, therefore the suitable spacing should be followed depending upon the type of tree. Which types of tree we planted in a slopy region or through a counter system, then we select a पर्टिक्युलर स्पेसिस. म्हणजे किती डिस्टन्स द्यायचा आहे, किती कोणती सॉईल आहे, हे सगळं कोणावर डिपेंड आहे, स्पेसिसवरती. सो वी कम्प्लिटेड द one topic. The name of the topic is planning and layout of orchard. In next lecture we start a new topic. We take a new topic. Okay, first of all you open your Google Classroom. Okay, code of Google Classroom I send on a WhatsApp group. Then you download the PDF of different syllabus. Then you also see the different videos which is uploaded in a subsequent डेज. पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये मी तुम्हाला ते व्हिडिओ अपलोड करून देईल. जसे व्हिडिओ येतील आय थिंक शक्य झालं तर डेली एक व्हिडिओ मी टाकेल. जसं आज हा व्हिडिओ तुम्हाला मी सेंड करतो. सो हिअर वी कम्प्लीट द वन टॉपिक. सो रिमेनिंग टॉपिक वी सी इन अ नेक्स्ट लेक्चर. ओके, बाय, टेक केअर.